चकल्या, तू यावेळी शेप मध्ये दिसतस आणि पॅकिंग पण जबरदस्त झाली हा. तेल पण नाही हा. कुरकुरीत तर खूप असत. माझी कसली तारीफ करतस स्वतःकडे बघ. अरे एकदम ब्रँडेड दिसतस. पोहे एकदम सुटसुटीत वापरलेस हा. आणि शेंगदाणे पण कमी असत हा. कोणाची कृपा? अरे मला बनवणाऱ्या ताईची कृपा. अरे वा चकना. ए चकना नाही बोलायचा. दिवाळी सुरू असा फराळ बोलायचा फराळ. हा आणि चकली आणि चिवडा पण नाही म्हणायचा, फराळच म्हणायचा. ओके कसा दिला फराळ? ए तू मेरे नाद में बदला का? तेरा इसमें घर चला जाएगा. वर्ल्ड कप मध्ये विराट आणि दिवाळीत चकली आणि चिवडा फॉर्म मध्येच असतात. समजलं का? चल निघून चल चल. चल. जाऊन दे रे त्याला. बाकी चकली तुझं स्वप्न काय? अरे आपण भारतात थांबूच नाही आहे. ह्यांच्यासारख्यांच्या कोण नादिक लागताला. अरे आपला कसा स्वप्न अब्रॉड मध्ये जाऊचा. कोणीतरी फॉरेनरने घेऊन गेला पाहिजे. नाहीतर एनआरआय पण चालत नका. त्यांचं कसं खातात कमी आणि सोशल मीडियावर टाकतात जास्त. सोशल मीडियावर आपण फेमसच फेमस आणि त्यात आपली तिकडे गेल्यावरती किंमत डबल. तुझं काय स्वप्न? माझं पण सेम रे. मला एखाद्या सेलिब्रिटीच्या घरी जायचंय. म्हणजे त्यांनी खाताना कसं थोडस तोंडावर राहिलं ना असं मस्त टिश्यूनी पुसून टाकावं. नाही तर आपली लोक. एक्सक्यूज मी, मला ना ऑर्डर द्यायची होती. माका घेऊन जावा. माका घेऊन जावा. ए तू का आता सेलिब्रिटीच्या घरात जाऊचं होतं ना? पण जाऊचं होतं ना. ए बघा माझी ऑर्डर असा. ते माका घेऊन जातले. ए भांडू नका, मला ना लाडू हवे होते. लाडू रव्याचे. रव्याचे? हेल्थ कॉन्शियस. नको बाबा, तुम्ही चकली आणि चिवडा कोणत्या तेलात तळला असाल काय माहिती. ते लाडू तेवढे पत्त्यावर पाठवून द्या. हा चला येते. चिवड्या ए चिवड्या. अरे आपण केवढा माच केला. आज जर आपण माच केला नसतं ना तर कुणाला कुणाच्या तरी ताटात सजलो असतो रे. हा ना, लाडू शंकरपाळ्या शेव सगळं संपलं रे. आपणच राहिलो. ए तो बघ आपला मित्र. दुनिया आपला विसरात रे, पण ह्यो आपला कधीच विसरायचो नाही. ए नको, हा खातो का मी पाडतो जास्त. अरे पण वर्षभर तोच आपणाक सांभाळता रे. आमका घेऊन चल ना. आमका घेऊन चल ना. ए तुम्ही लय मात दाखवता रे. माझ्याकडे आहे ना माझा शेंगदाणा. अरे आमका घेऊन चल. अरे आमका घेऊन चल. अरे चांगलं लागतं. मस्तपैकी खा रे.